Bluetooth mode. Purchase today. तर मित्रांनो, हे आहेत OnePlus बुलेट्स वायरलेस Z, वन ऑफ द चीपेस्ट OnePlus बड्स, ज्याची अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्याचबरोबर याच्यामधील ग्रे कलरचे बड्स युनिट मी आज गिव्हअवे म्हणून तुम्हापैकी एकाच गिफ्ट करेल. तर याला जिंकण्यासाठी आणि गिव्हअवेमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी या व्हिडिओला पूर्ण पहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण रूल्स एक्सप्लेन करेल. तर सर्वप्रथम तुम्हाला OnePlusचा बॉक्स अशा प्रकारे पाहायला मिळतो, जो की लाल आणि पांढऱ्या रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये येतो. त्याच्यासमोरच OnePlusची ब्रँडिंग दिलेली आहे आणि त्याच्या लेफ्ट कॉर्नर साईडला याचे की स्पेसिफिकेशन्स मेन्शन केलेले आहेत, जे तुम्हाला बिलकुलही वाचायची गरज नाही, कारण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणारच आहे. बॉक्सच्या मागलच्या साईडला जास्त काही मेन्शन केलेले नाही. तर डायरेक्टली आपण आता बॉक्स ओपन करूया. तर बॉक्स ओपन केल्यावरच वरी आपल्याला आपले एअरबड्स पाहायला मिळतात, जे फर्स्ट इम्प्रेशनमध्ये खूप चांगले आहेत आणि हे व्हाईट कलरमध्ये येतात. त्याचबरोबर ग्रे कलरमध्ये बी आहे, पण तो मी गिव्हअवे करणार आहे. बॉक्समध्ये तुम्हाला एक चार्जिंग केबलसुद्धा पाहायला मिळते, ज्याचा पॉईंट आहे USB to Type-C, जे की फास्ट चार्जिंगला सपोर्टही करते. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये काही एक युजर मॅन्युअल गाईडसुद्धा दिलेले आहे, ज्याला वाचायची बिलकुलही गरज नाही. तर वापस आपण आपल्या प्रोडक्टकडे येऊया. त्याच्यावरच OnePlusची ब्रँडिंग दिलेली आहे. समोर एक लाईट इंडिकेटर आहे. ज्यावेळेस तुम्ही याला ऑन कराल, ही लाईट ब्लिंक होते. त्याच्या मागच्या साईडला Type-C चार्जिंग पोर्ट दिलेले आहे, जे की फास्ट चार्जिंगला सपोर्ट करते आणि फक्त 45 मिनिटांच्या आत हे केस पूर्ण चार्ज होते. आता कॅप्सूल ओपन केल्यानंतर याच्यामध्ये आपले एअरबड्स वरच आपल्याला पाहायला मिळतात, जे की मॅग्नेटिक कनेक्ट असल्याने हे स्टिक आहेत, ज्याची क्वालिटीही खूप चांगली आहे. त्याचबरोबर यांना कनेक्ट करण्यासाठी सिंपल तुम्हाला ब्लूटूथ ऑन करावे लागेल. जर तुमच्याकडे OnePlusचा स्मार्टफोन असेल तर तुम्ही सिंपल पेअरिंग फीचरच्या मदतीने याला इझिली कनेक्ट करू शकता, किंवा अदर ब्रँडचे स्मार्टफोन असतील तरी तुम्ही याला कनेक्ट करू शकता, काही अडचण येत नाही. यामध्ये 10 mmचे बेस बूस्ट ड्रायव्हर्स आहेत, जे तुमच्या साऊंड क्वालिटीला खूप जास्त एनहान्स करतात. या बड्सला 10 मिनिट चार्ज केल्यास 3 घंटे हे चालू शकतात, विच इज द बेस्ट थिंग आय सीन इन दिस बड्स. यामध्ये टोटल केस सहित बॅटरी बॅकअप पाहिल्यास तुम्हाला 20 घंट्याचा बॅटरी बॅकअप पाहायला मिळतो आणि बॅटरी याची 450 मिली अँपायर इतकी आहे. यात IP55 सिक्युरिटी पाहायला मिळते, जी तुम्हाला एक फ्लॅश प्रूफ सिक्युरिटी प्रोव्हाइड करेल. याचा अर्थ असा नाही की तुम्ही डायरेक्टली याला पाण्यात बुडवू शकता, पण जर पाऊस आला तर हे बर्ड्स त्या पावसाचा मारासुद्धा झेलू शकता. बाकी फर्स्ट इम्प्रेशन जर पाहिले तर बर्ड्सची क्वालिटी खूप चांगली आहे आणि वन ऑफ द बेस्ट बर्ड्स आहेत, जे की 3000 रुपीजच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. नो मॅटर खूप याची क्वालिटी चांगली आहे, पण तुम्हाला जर साऊंड क्वालिटी थोडी जास्त मॅटर करत असेल तर तुम्ही दुसऱ्या ब्रँडच्या एअरबड्स बरोबर जाऊ शकता. पण तुम्हाला जर बजेट मॅटर करत असेल तर तुम्ही या OnePlusच्या बड्स Z बरोबर जाऊ शकता, जे की नो मॅटर खूप चांगली डील आहे. तर आता आपण बोलूया गिव्हअवेबद्दल. पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करावे लागेल, या व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट सेक्शनमध्ये फक्त एकच कमेंट करायची आहे रिगार्डिंग दिस इयरबड्स, आणि जसे या व्हिडिओवर 1000 लाईक्स कंप्लीट होतील तसे मी गिव्हअवे विनर रँडम कमेंट पिकर या सॉफ्टवेअरने चूज करेल आणि जोही विनर असेल त्याच्यापर्यंत हे बड्स पोहोचवले जातील. तर आय होप तुम्हाला पूर्ण एक प्रकारे रूल्स समजले असतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. रिगार्डिंग याच्या काही प्रश्न असतील किंवा इतर प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. सो दिस इज मी पृथ्वी फ्रॉम मराठी फ्रेक, अँड आय विल सी यू गाईज इन द नेक्स्ट वन. Paper Fall Bros.